नमस्ते मामा, गुड मॉर्निंग. तर तुमचं नाव सांगा. राजेंद्र ज्ञानोबा कोतवाल. जर आता आपले औषध या पावट्यावरती मारलेले तर तुम्हाला काय फरक वाटतोय? फुटवा काळू की काय म्हणजे काय वाटतंय तुम्हाला? त्याचं जे नवीन जे फटवा झाला हं. आहे याला फुल निघाली. हां, थोडं उत्पन्न वाढले त्याच्यामुळे. म्हणजे आपल्याला पावट्यात फुटवा आहे वाटतोय तुम्हाला? हा फटवा वाटते ना. फुटवा गुरत चांगलं. आता एवढा उन्हाळा आहे तरी चांगलं, म्हणजे यालाची संख्या अजून चांगली आहे म्हणायचं. तरी 50-55 किलो निघते 3 पांडात. 3 पांडात 50-55 किलो निघते. 50-55 किलो मागते. म्हणजे तुम्ही समाधानी आहे म्हणायचं. समाधान आहे. हां हां मार्गाने समाधान आहे. हां हां. तुम्हाला रिजल्ट चांगला आहे म्हणायचं. हा ओके, थँक्यू. गोळ्यांचा रिझल्ट चांगला. हां हां, थँक्यू. बघा मित्रांनो, वालीला फुटवा, काळोखी, फुलाची संख्या कशी प्रमाणात निघलेली आहे. तर चांगल्या पद्धतीने फुटवा काळोखी वाढ दिसत आहे आपल्याला. तर बघितल्यानंतर कोणाला तर मार्गदर्शन पाहिजे असेल, तर औषधं वगैरे पाहिजे असेल तर मोबाईल नंबरवर फोन करा. 7083 28 5000, 7083 29 5000. थँक्यू, धन्यवाद.